नमस्ते सर्वांना नमस्ते। तुम्ही आपल्या ह्या व्हिडिओचा टायटल तर तुम्ही वाचलाच असेल आणि तुम्हाला ती न्यूज माहिती पडली असेल की आम्ही तुम्हाला काल कशासाठी इन्व्हिटेशन दिलं होतं दुपारी 1:30 वाजता व्हिडिओमध्ये येण्यासाठी आणि लाईव्ह येण्यासाठी। लाईव्ह येत नाही आहे कारण आपल्याला तेवढं नेटवर्क सपोर्ट नव्हता, म्हणून आपण बोललो डायरेक्ट व्हिडिओ थ्रूच तुमच्याकडे लाईव्ह येऊया। ओके, तर माझ्या हातात बघा हे पेपर्स आहेत। हे आहे एक फेरफार आहे, एक आहे 7/12 आणि हे आपलं काय आहे, एक मी फेरफार देतो या दोन्ही महिलांच्या हातात आणि हे आमच्याकडे एक 7/12 आहे। तर 7/12वरती आपल्या फॅमिलीचं नाव आलेलं आहे आणि मी एक ऑफिशियली आता डिक्लेअर करतो की हा बंगला तर आपलाच आहे, पण ही जागा आपली आहे। ही घ्या जागेचे पेपर। तर टाळ्या वाजवा। आता जे आमचे कॅमेरामॅन आहे ना त्यांना काय माहितीच नव्हतं। समजलं तुला काव्या? काय समजलं? ही जागा तुम्ही घेतलीत। हां, ही जागा आम्ही विकत घेतली। यावरून मी तुम्हाला सांगत होतो ना गेल्या वर्षापासून की आम्ही इथे भरपूर राऊंड मारतो आहे, कुठे जातो आहे, मध्ये मध्ये ना गाडी घेऊन मध्ये मी पेपर जायचो। तुम्हाला काय म्हणायचं ह्याच्या अगोदर सांगा? तुमचे आम्हाला खूप बरं वाटलं। तुमच्या मनात काय कसं वाटतंय ऐकून? छान वाटतंय काय आणि सर्वात सगळ्यांचा सपोर्ट मिळाला की हा होमस्टे उभा राहिला, यूट्यूब एवढा चांगला चालतोय, तुम्ही होमस्टेला रिस्पॉन्स चांगला करतायत, तर त्याच्या सगळ्याचमुळे ही पण जागा आम्हाला घेता आली। मी बोलू? हा बोला। माझी पण इच्छा होती ही जागा घ्यायची। अरे वा, कस्टमर यायचे ना ते मला बोलायचे हां ही जागा तुमची आहे काय? आपण बोलून एकदा बोललो की नाही, तू पण बोलली ना, हां बरोबर, ही जागा आमची आहे, तू पण एकदा बोलली ना, आणि मला घ्यायची तेव्हा आमची नाही होती तरी नाही ते बोलला. बोलले आमची आहे। म्हणजे आम्ही मनापासून असं ठरवलं ठरवलं की पण ही जागा ही रिकामी जागा ही आपण आपणच घेतली. घेणार। ती आता आपली झाली। येस। थोडेसे पाऊल टाकूया का आतमध्ये? भाई तुम्ही पहिली टाका, मला इच्छा आहे की भाईनी पहिलं जावं तिथे पेपर घेऊन। वा वा वा, बस आता फिरा भाई इकडे। येस, थांबा तिकडे थांबा भाई, या तुम्ही पण या। आता आमच्या कॅमेरामॅनला देतो। कॅमेरामॅन आम्ही कसं कोणाला डिक्लेअर केलं नव्हतं, म्हणून आमच्या कॅमेरामॅननी चांगले कपडे व्यवस्थित घातले नव्हते म्हणून तिला नाही, पण आपल्या सर्वांचं तोंड गोड केला पाहिजे ना, तर ती तर लहानच आहे ना, तर त्यासाठी मी ऑलरेडी 2 कॅडबरी आणलेले आहेत। तर हे कॅमेरामॅन दुसऱ्या हाताने पकड तुझ्या 1, हे दुसऱ्या हाताने पकड 2। ओके, तर त्यानिमित्ताने आम्ही तुमचं सर्वांचं तोंड गोड केलं। आता मी पण ऑफिशियली आता जातो, माझ्या हातात 7/12 आल्याशिवाय मी बोललो मी डिक्लेअर करू शकत नाही। 7/12 आला, 7/12वरती नाव आलं म्हणजे आपण ऑफिशियली या जागेचे ओनर डिक्लेअर झालो। ओके, तर आज ओनर म्हणून आपण या लँडवरती जाऊया। अशी रिबिन कटिंग पूजा भरपूर करायची आहे, पण मला भरपूर इच्छा होती की ज्यावेळी हातात येणार, ज्या दिवशी हातात येणार त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे। बरोबर आहे ना? चला आता मी जातो। वा वा वा, एकदम आता ऑफिशियली इथे बघा किती मस्त वाटतं आता। हा चला, बाजूबाजूला झालं आपलं। काजल ये इकडे, हा या इकडे, तिकडे जावा, भाई या आरामात आरामात। अजून भरपूर ग्रास आलेला आहे सर्व। इकडे या। येस, तुम्हाला काही मी प्रश्न विचारतो त्याचे उत्तर तुम्हाला माहिती असतील। अरे वा, जिंकलेले आहेत 1 लाख वोटांनी, 1 लाख वोटनी जिंकलेले आहेत। जिंकलेलो आहे आम्ही। 5 लाख सबस्क्रायबरचे मालिक, हातात ओनरशिपचे पेपर सर्व घेऊन पेपर घरी वेगळे आहेत, हे फक्त 7/12 आणि आपले फेरफार आहे। ओके, तर बाजूला आपला असा बंगला आणि ही एक प्लॉट। या थोडंसं बाहेर या। येस, थोडंसं बाहेर या। येस, थोडेफार प्रश्न मी विचारतो म्हणजे ह्याच्यानी सर्व क्लिअरिटी येईल तुम्हा सर्वांना पण। ओके, तर माझे काही प्रश्न आहेत तर तुम्हाला विचारतो। ही जी जागा आहे ती किती गुंठे आहे? 3 गुंठे। येस, आणि मी तुम्हाला एक उदाहरण किंवा एक असं कंपेअर करून काहीतरी सांगू का? सांगतो बघा। ही जागा जरी 3 गुंठे असली ना तर आपल्यासाठी ही 3 एकर प्रमाणे आहेत। बरोबर बोललो की नाही? बरोबर आहे ना? आजच्या डेट मध्ये एवढं सगळं करणं हे खूप म्हणजे नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, ते पण अशा या तरुण पिढीसाठी। हां, आणि सगळं बरोबर चाललंय। एका चांगल्या प्रोसेसनी एक चांगली मेहनत करून
बरोबर. एवढ्यापर्यंत पोचायला पण भरपूर मेहनत लागते भरपूर आणि मेहनत कष्ट लागते. लागतात आणि ते इझी नाहीये. बरोबर आहे ना भाई? हा. वेळ लागतो आमच्यासाठी बघा, ह्याला घ्यायला एवढा वेळ लागला. लागला. ओके. आणि 7/12वरती नाव तेव्हाच येतं जेव्हा सर्व काही ऑफिशियली क्लिअर असतं तेव्हाच. ओके. आणि मग तुम्ही आणि एक मला सांग, एवढं सर्व आपण करतो, जागा घेणं, मालकाशी बोलणं, मालकाला पैसे ट्रान्सफर करणं, गव्हर्नमेंटचे स्टॅम्प ड्युटी करणं, गव्हर्नमेंटच्या फेऱ्या करणं, तलाठीकडे जाणं, सह्या घेणं, तलाठीचे अप्रुव्हल घेणं, 7/12 हातात येणं, 2 दिवसात 2 महिन्यात होतं का? नाही, किती वेळ लागतं? वर्ष लागला आपल्याला. सगळ्या चला, प्रोसिजरसाठी. हे सर्व कॉन्ट्रीब्युशन आपलं सर्व आहे, पण धावपळ माझी झाली सर्व. होय. पूर्ण धावपळ मी केली. होय. ह्याच्यात तर असं झालं की भाईला पण नाही माहिती असणार मध्ये मध्ये मी काय करत होतो, काजलला पण माहिती नसणार मध्ये मध्ये मी काय करत होतो, आणि मम्मीला पण नाही मध्ये मध्ये माहिती होतं. असं बेसिक थोडं तुम्हाला माहिती होतं की आपली धावपळ कशासाठी सुरू आहे. ओके. तर ऑफिशियली म्हणून हा पेपर घेऊन, जोपर्यंत बोललो हा पेपर हातात येत नाही ना, हा, तोपर्यंत आपण ओनर नसतो ह्याचे. बरोबर. येस. आणि आत्ता व्हिडिओ, चला कोणाचा तरी कॉल आला आहे, थांबा एक मिनटं. चला बघा, आज आम्ही ऑफिशियल डिक्लेअर केलं की शुभांगी होमस्टेच्या ही बाजूची जागा आता आपण घेतली. येस, आपण ऑफिशियली विकत घेतलेली घेतलेली आहे आहे. आणि ती जागा आता आपली झालेली आहे. हो. आता ह्या जागेवरती आम्ही काय करतो आहे ते आम्ही सर्व तुम्हाला सांगणार, पण ते पुढच्या ब्लॉगमध्ये. बरोबर. बरोबर आहे? हेच करणार आहे का वेगळं आणि करणार तुम्ही आहे, पण सांगा की आम्ही तिथे काय करणार आहे. काय करणार आहे? हो. तुम्ही गेस करा की आम्ही इकडे काय करणार हा, आहे. पण हेच करणार आहे का दुसरं करणार आहे का तिसरं करणार आहे, काय एकदमच वेगळं जगाच्या भारी करणार आहे, हा. ते तुम्हाला की जागा तशीच ठेवणार आहे, हम्म. की जागा विकणार आहे. हा. विकणार तर नाहीच. हा, पण ते सांगू शकत नाही ना आपण काही करणार ते, कारण कधी पण प्लॅन चेंज होतात. पावसाळ्यात वेगळे विचार येतात तर उन्हाळ्यात वेगळे विचार वेगळे येतात. विचार येतात. बरोबर आहे? नोव्हेंबर डिसेंबरला वेगळे विचार येतात, ते बघा. आणि पाठी त्यांचे काहीतरी वेगळे विचार चालू आहेत तिकडे. होय. ओके. तर तर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओज बघावे लागतील. येस, म्हणजे जेव्हा आपण हे नोटिफिकेशन तर फक्त तेवढ्या आधी लगेच आमचा व्हिडिओ क्लिक करा आणि बघा, कारण की त्याच्यातच तुम्हाला समजणार की आम्ही या जागेवर पुढे पुढे काय करतो. जसं गणपतीच्या Step by step. आतुरता असते आगमनाची, हा, आता तुम्हाला आतुरता असणार या आम्ही जागेची. या सोन्याच्या लँडची. ही लँड असेल तुमच्यासाठी, पण आमच्यासाठी हे ऑलमोस्ट सोनेरीच लँड आहे. बरोबर. बरोबर आहे? सोन्याचा भाव वाढलाय ना, येस, तसंच या जागेचा पण भाव वाढलाय. येस. आणि आम्ही घेतले तर आता डबल वाढलाय तो. डबल वाढलाय. येस. तर काय करणार ते पण तुमच्यासाठी सर्व सरप्राईज आहेत. अजून तुम्हाला काय भावना व्यक्त करायच्या आहेत, कारण आज एवढे लाखोभर माणसं बघणार आहेत. बरोबर? कमीत कमी 50,000 व्ह्यूज आरामात येते. तर ते तुमच्या भावना ऐकायला इकडे आतुरता आहेत. तर तुला काय बोलायचं आहे काजल? काय नाही, आम्हाला असंच सपोर्ट करा. म्हणजे असंच आमचं यूट्यूबचं व्हिडिओज बघत राहा. होमस्टेला जास्तीत जास्त आपण पुढे घेऊन जाऊया. बरोबर आहे. त्यासाठी तुमचा मेन जास्तीत सपोर्ट जास्त पाहिजे. बुकिंग करा. येस. सपोर्ट पाहिजे. आणि सर्वांचं थँक्यू, सर्वांना thank you थँक्यू. सगळ्यांना. सर्वांच्या सपोर्टमुळे आणि आपल्या मेहनतीमुळे आणि आपल्या पाठी आशीर्वादामुळे होय. एवढं ओके, सगळं झालं. सर्व आपण करू शकतो. ओके. आशीर्वाद भरपूर लोकांचे असतात. भरपूर लोकांचे असतात. आपल्या पूर्वज जे असतात. आता आपले पप्पा आले. ओके. तर माझे पप्पा आले, आपली आजी बसली आहे, आपले आते, आपले मावश्या, आपले मामा, आपले ताईच्याकडचे ताईची पण ब्लेसिंग्स. होय. येस, स्पेशल थँक्यू ताईला पण, की तुम्ही एवढं पहिलं सुरुवात केली होती, त्याचा फळ केवढा मोठा. तो बघा, तो फळ दिसतंय का? केवढा पिवळा कलरचा फळ आहे तिकडे. होय. दिसला का? कुठे दिसतंय की ना तो पिवळा कलरचा फळ? हा. हा, तर इकडे आता लाल कलरचा फळ करूया का? पण ते डिपेंड आहे आता, अजून पण काही ठरलेला नाहीये. ठरलेलं नाही. फक्त काय मोटिव्ह करणार आहे ते असतं. अजून ठरलेलं मोटिव्ह काय असतं की हे जो पेपर आहे, नाही. हा पेपर आपल्या हातात, पण त्या पेपरवर आपलं नाव. बरोबर. या पेपरवर दुसऱ्याचं नाव म्हणजे दुसऱ्याची झाली असती ती. दुसऱ्याची झाली असती. बरोबर आहे? तर एक बोलतात ना, ज्या नशिबात असते ना त्यालाच ती मिळणार. पण आपण विचार सुद्धा केला नाही होता की ही आपली जागा होईल. येस, किंवा आपण घेणार घेणार, असं आपला असं विचार नव्हतं. विचार नाही स्टार्टिंगला केलेला. म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा मी इकडे राहायला आलो, म्हणजे जसं माझं लग्न झालं, होमस्टे तर वगैरे नव्हता आधी. मग आपण युट्यूबचं फक्त युट्यूब चालवायचो. तेव्हा असं कधी विचार नव्हता केलेला की बाजूची लँड आपण घेणार वगैरे काय असं. नंतर थोड्या वर्षांनी ते आलं डोक्यात की घ्यायला पाहिजे. येस. आणि परत सांगतो, मोजमापणीने बघितलं तर 2.9 किंवा 3 गुंठे ही बरोबर जागा आहे. 3च्या वरती पण आणि 3च्या खाली पण नाही. अजून तुला काय बोलायचं आहे मम्मी?
नाही मला काय नाही बोलायचं, तुम्ही व्हिडिओ बघा मस्त पैकी. येस भाई, तुम्हाला काय बोलायचं आहे? नाही येस, भाईने आज मस्त त्या दिवशीचा जॅकेट मस्त घातल्याने आणि फुल एकदम बरोबर लावला इकडे एकदम. तुम्ही लावलं? आज मला भाई कसे वाटतात माहिती आहे काय, ते पूर्वीच्या पिक्चर मध्ये आमिर खान बघ कसं पोलीस ऑफिसर असायचा, काव्या तसे पोलीस ऑफिसर वाटतात ते. तसंच वाटतंय ना. होय. येस, आणि थोडंफार मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आणि मला तुमच्याबद्दल काहीतरी माहिती द्यायची, ते मी देतो आता. बघा आता आतमध्ये तर असं काय नाही की प्रत्येक कानाकोपऱ्यात दिसलं पाहिजे. तुम्ही लाखो वेळा व्हिडिओच्या अँगलनी हा प्लॉट बघितलेला आहे बरोबर. बरोबर रेक्टँगुलर जे आपल्या इथे येऊन गेले त्यांना पण माहितीच असेल. येस, आता तुम्हाला डाऊट नसला पाहिजे. आणि येस, प्रत्येकाने कमेंट करा, 2 गोष्टी कमेंट केल्या पाहिजे. आयदर तुम्ही लिहा वी आर प्राऊड ऑफ यू, आम्हाला भरपूर गर्व आहे तुमच्यावरती, किंवा कॉंग्रॅच्युलेशन्स. आज ना कमेंटचा रेकॉर्ड आणि व्हिडिओमध्ये लाईकचा रेकॉर्ड तुम्ही तोडला पाहिजे. बरोबर. व्ह्यूचा रेकॉर्ड तर फक्त बाजूची प्लॉट घेतली या टायटलने तुटला असेल. ओके, तर मी काही नावं घेतो. ओके, तर तुम्ही फक्त लक्षपूर्वक ऐका. आज आम्ही इथे 4 जण आहेत, पण पाठी न दिसणारे असे आपले लाखो माणसं आहेत. ओके, त्या लाखो माणसांमधले मी काही नावं घेतो. ओके, तर ते नावं तुम्ही ऐका. शीतल ढवले फ्रॉम पुणे, लिनाटा शिर्के फ्रॉम मुलुंड, विरंजय गेंजालवीस फ्रॉम वसई. आणि अजून एक क्लिअर करतो, हे नावं जे घेतोय ना, ना तर त्यांना वाटतील हे शेअर होल्डर्स आहेत की काय. हे तुम्ही सर्व सबस्क्रायबर आहात. सबस्क्रायबरांनी कमेंट केलाय. आम्ही प्रश्न केला होता की तुम्ही कुठून बोलताय ते सांगा. येस, म्हणजे एक व्यक्ती एकेका शहरातून नाव घेऊन आम्ही तुमचं धन्यवाद करतोय की तुम्ही एवढ्या वर्ष आम्हाला सपोर्ट करत आलात. ओके, प्रमिला फ्रॉम नागपूर, जुली फ्रॉम मीरा रोड, जुली फर्नांडिस फ्रॉम मीरा रोड, रीना फ्रॉम डोंबिवली, स्नेहा फ्रॉम खोपोली, निकिता फ्रॉम नालासोपारा, अनघा फ्रॉम कन्नमर नगर, सैफ काझी फ्रॉम रत्नागिरी सोमेश्वर. म्हणजे आपल्या गावातले. येस, तर एवढे 10 नावं घेतले. आता मी थोडे हे देशातले झाले, आता जरा परदेशातले 4 नावं घेऊया. 4 नावाप्रमाणे 4च घेतो. घ्या, भरपूर आहेत. सिद्धू फ्रॉम न्यूयॉर्क, श्रीशा फ्रॉम UK, सरफराज फ्रॉम दोहा कतार, अँड कमल फ्रॉम सौदी. एवढ्या आपल्या लांबून लांबून माणसं बघतात. हां, म्हणून मी तुम्हाला कमेंट करायला सांगितलं की आपल्या या सेलिब्रेशनमध्ये, आपल्या या इन्व्हिटेशनमध्ये आपण इन्व्हिटेशन दिलं ना तुम्हाला, तर हे नावाप्रमाणे तुम्ही आला तिथे समजा. बरोबर. हां, नावं एकाची घेतली पण शहराचं नाव घेतलं की नाही, त्या शहरातून तुम्ही लाखो माणसं आलात अशी समजा. अजून पण आहे बघा इथे, अजून 4 नाव अजून घेतो. सोनिया फ्रॉम गुरगाव, चिन्मय फ्रॉम बारामती, म्हणजे बारामती पण बघितलं जाते, नीलश्री फ्रॉम नाशिक, उर्मिला फ्रॉम सातारा, अर्चना फ्रॉम सोलापूर, सर्वेश फ्रॉम परतवणे, रत्नमाला फ्रॉम विदर्भा, कल्याणी फ्रॉम शिर्डी, राजू फ्रॉम सुरत, शीतल फ्रॉम कर्नाटक. आता कोणता देश, कोणता राष्ट्र काय राहिला इंडियामध्ये सांग मला. काहीच राहिलं नाही. नाही. शर्मिला फ्रॉम न्यू बंगाल, वंदना फ्रॉम मिरज सांगली, मंजुषा फ्रॉम भोपाल, शीला फ्रॉम गोवा, अँड मुरालिनी फ्रॉम इंदोर. येस, तर असे मी बघा 30 नावं घेतलेले आहेत. 30 म्हणजे तुम्ही 30 नका समजू, त्याला 3000 समजू शकता, किंवा 30,000 किंवा 3 लाख समजा. 3 लाख समजू शकता तुम्ही. हां, तुम्ही जर एवढे एफर्ट्स घेऊ शकता तर मी एवढे 30 नावं बोलायला का नाही एफर्ट्स घेऊ शकत. ओके, तर तुम्हा सर्व सबस्क्रायबरांना थँक्यू. आणि अशीच आम्ही, ही तर सुरुवात आहे. ओके, तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज येणार, तुम्ही बघा. येस, आताच पेपर सुटायला लागले की काय. अरे परत पहिले ना मला बँकवाले नेहमी फोन करायचे की तुम्हाला हे पाहिजे का, तुम्हाला हे घ्यायचं का, ते घ्यायचं आहे. आता हे घेतल्यावरती पैसे कमी झाले ना, आता फोन येत नाही. हां, तर काय काय बोलायचं असं पण ते मला मध्ये मध्ये डिस्टर्बन्समुळे विसरायला होते. चला बघा, हे येणं म्हणजे ही सुरुवात आहे आपली. ह्याच्या पुढे आपल्याला भरपूर काय काय करायचं आहे. आणि मी काय काय करणार आहे ना, त्याचे सर्व ब्लॉग्स करणार आहे, म्हणजे तुम्हा सर्वांना पण आयडिया येईल की ते काय करणार आहे, त्याच्यासाठी काय करावं लागतं, किंवा कुठून परमिशन घ्यावी लागते, किंवा XYZ काहीही करणार आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत राहणार. आणि ते मला वाटतं तुम्ही सर्वांनी बघितलं पाहिजे. कमीत कमी यंग जनरेशननी काय, कोणत्याही जनरेशननी बघितलं पाहिजे. तुमच्याकडे काय आयडिया असेल तर तुम्ही मला देऊ शकता. की आपण हे कसं घरी बसून ऑनलाईन आपण केलं होतं, तसं इथे तर आता आपण समोरच्या समोर आहे. तर आपण काय करणार, हे आपण सर्व दाखवणार ब्लॉगमध्ये, आणि भरपूर इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे आता ह्याच्यापासून. ओके, आता आपला सीझन पण सुरू होतो आहे. हे बघा, त्यांना भूक लागली वाटतं. आता होमस्टे पण सुरू होते, होमस्टेमध्ये बुकिंग करायला या तुम्ही. ओके, आणि माझी एकच इच्छा आहे, बघा हे पेपर माझ्या हातात दे, हे एकदा आले, पकड, परत दे हातात, दुसरे पेपर आले,
परत दे हातात, तिसरे आले, परत दे हातात, चौथे आले. असे ना एक इच्छा की अशी पेपर यांनी इच्छा नाही, पण आपला स्वभाव तसंच असला पाहिजे ही माझी इच्छा आहे. बरोबर. आपण तेवढंच डाऊन टू अर्थ असला पाहिजे. होय. ही विश मी आज देवाकडे मागतो की आज लाखो पेपर्स माझ्याकडे येतील, आज लाखो जागा आपण घेऊन बसू, किंवा हे घेतली आहे ना, एक वेळ अशी पण आली पाहिजे की गरजू माणसांना मी अशी दिली पण पाहिजे की ही जागा तुम्ही वापरा. नाव माझाच असणार पण बरोबर. तशी नाही, म्हणजे तुम्ही वापरू शकता फ्री. तो बोलतो की बिहेवियर मध्ये चेंज नाही झाला पाहिजे. हां, आपलं नेचर एक आपण जरी पुढे गेलो, ते किती हातात काय आलं, गुरुवारच्या लक्ष्मीच्या पोथीत लिहिलंय ना, किती पण श्रीमंती आली तरी उतू नये मातू नये. ही माझी इच्छा असं आहे. आहे ते. कारण आज मला वाटतं की आपण एकदम ग्राउंड लेवललाच राहायला पाहिजे. माझ्या नेचरला, माझी ही इच्छा आहे देवाकडे की माझ्या नेचरला जराही तो इगो घमंड आला नाही पाहिजे कोणत्याही गोष्टीचा. बरोबर आहे. तर मग असे 4-5 पेपर माझ्या हातात असतील ना, तर मग अजून प्राऊड फील होईल मला. फ्रीमध्ये पण देणार आहे. हां, मी ते काय बोललो, माझी इच्छा अशी पण आहे की ही काय आपल्याकडे असेल ना, ते गरजू व्यक्तींना घ्या, तुम्ही काहीतरी करू शकता तर तुम्ही करा ह्याच्यावरती, अशी पण माझी इच्छा आहे. ओके, तर असे 2 शब्द बोलून हे 2 पेपर घे मम्मी तुझ्या हातात, घे, कोणी पण हातात घ्या, भाईच्या हातात घ्या. 2 पेपर हातात देऊन मी माझे भाषण समाप्त करतो. आणि आता हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते तुम्ही जरूर लिहा कमेंट मध्ये. नको आता नको लिहू, आता नको. आता तुम्ही 2 व्हिडिओ सांगितलात ना, आता समजला की बाबा कुठून भारतात, महाराष्ट्रातून येस, कुठून फक्त आपल्याला बघतोय. तुम्हाला जर आम्हाला या व्हिडिओ थ्रू काहीतरी द्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये एक समोरच्याला इन्स्पायर करायचं असेल की बघा, एक मेहनत करत तुम्ही एक थोडं तरी ही अचिव्हमेंट जरी थोडी असली, 3 गुंठे म्हणजे भरपूर जागा नाही म्हटली जात, नाही, एक नॉर्मल छोटीशीच जागा आहे, छोटीशी पण जागा आहे, एका छोट्या फॅमिलीसाठी भरपूर मोठी जागा आहे. मी सुरुवातीलाच बोललो ही 3 एकर नसली, 3 एकरच बोललो बघा, 3 गुंठे नसली तरी 3 एकर आहे आमच्यासाठी. होय. बरोबर आहे. तर हे तुम्ही, आमची एक विश आहे की तुम्ही हा व्हिडिओला लाईक आणि कमेंट तर करा, पण कमीत कमी आपल्या ग्रुपमध्ये, आपल्या फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. त्यामुळे आमचा पण फायदा होईल आणि समोरच्याला पण असे चांगले फॅमिलीमध्ये राहून प्रोग्रेस करू शकतो. हे उदाहरण आम्ही तुम्हाला समोरच्याला दाखवलेलं आहे. हा, आणि ज्याने कोणी सबस्क्राईब केला नसेल Yes. त्यांनी सबस्क्राईब करा. कारण मम्मीची विश आहे की मम्मीला तो गोल्डन प्ले बटन हवा आहे, होय. पण त्याच्यासाठी 10 लाख सबस्क्रायबर लागतात. ते पण आपण अचीव्ह करू, ते काय लांब नाही आहे. ओके, बाय बाय. बाय. बाय.